नमस्कार गाववाल्यांनो. भांडूप जरी मुंबईत असला, मुंबई उपनगर हा तासता मुंबई उपनगरात असला तरी हाय कोकणात असल्यासारखंच वाटता. कसा चला देखवतय. ओ दादा, भांडूपला तुमचा कोकणातला एखादा नातेवाईक राहतो का? एखादो काका सर्वोदय नगरला राहतो, गणेश नगरला मी मामाला पाहतो, टिंबी पाड्याला माझी मावशी ती राहते, जवळच तिथे आत्या पण राहते, महाराष्ट्र नगरचा साडू तो मोठा, भट्टी पाड्याचा मेवना तो खोटा, पण मिळून मिसळून आम्ही भांडूपला राहतो, गाढव नाक्याला मी मच्छीला जातो. अहो पण तुम्ही कुठे राहता? मी कोकण नगरला राहतो. अच्छा. अरे हा, कोकण नगरला राहतो. कोकण नगरला आता मी जातो. औशी बापसा काय लव लेटर लिहिता तुझ्या घाबरे. उठ. एक साथ नमस्ते. बसा बसा. बस बस बस. हाजिरी सुरू करूयात. परेश बागोळे हजर गुरुजी. अनिश परब हजर गुरुजी. अनुजा मयेकर हजर गुरुजी. आशिष भाटकर हजर गुरुजी. राहुल कुडाळकर हजर गुरुजी. हेमंत राऊत हजर गुरुजी. निकेत हळवे हजर गुरुजी. ब्रिज नारायण गुप्ता इलय गुरुजी. अरे असं काय करता, आपण सगळे भांडूप मध्येच राहतो ना. नाही सर, मी इथे भांडूप मध्येच पोहोचलोय. हो, इथे बऱ्याच चाळी आहेत. चाळींची एकदम जाळी झाली. ठीक आहे. हो हो हो, पण त्या चाळी आज उडवूनच ये. हो, मी बघतो काहीतरी. ओ दादांनो, हाय येवा. कोण बॅग वालो कोण रे हो? माका काय माहित. ओ तुम्ही कसलो सर्वे करतास? आधार कार्ड अपडेट. आधार कार्ड? तुमच्या सगळ्यांच्या जाईंचं झालंय का? बरं, तुमच्या जाईंची नावं सांगा, मी करून घेतो. देवगड निवास. देवगड निवास. कणकवली निवास. कणकवली निवास. रायगड निवास. रायगड निवास. न्यू रायगड निवास. न्यू रायगड निवास. विलवडे. अरे मेल्यानो विलवडे चाळ. अच्छा. विलवडे चाळ. आणि मी एक स्टेशन पुढे, राजापूर चाळ. राजापूर चाळ. बॉस तर म्हणाला होता भांडूप मध्ये सर्व आहे. कोकणात आल्यासारखं वाटतंय. चालू दे. मी दाढी करू गेले रे. केवढी वाढली आहे दाढी. पण खाई गेलं भाद्रूक. कणकवलीत मला कणकवलीत पोहोचलंस. अरे मेला आपल्या त्या कणकवलीत नाही. मग कणकवली म्हणजे आपल्या भांडूपचा कणकवली सलून आला. थय इलय मी. अच्छा, थय इलय. सगळे गावकरी. नमस्कार मंडळी. नमस्कार. नमस्कार. सालाबाद प्रमाणे या वर्षी पण आपण मिळून मिसळून कार्यक्रम करू. नीट वागा माझ्याशी. तर यंदा पूजेक कोणतो कार्यक्रम ठेवूचा? कोणतो म्हणजे काय? दशावतार ठेवूया ना. ए डबल बारी ठरलेली असा. आणि आम्ही कदम बुवांका ऍडव्हान्स पण देऊन इलो. आम्ही पण मोठे मांडकर सांगून इलो. कळलं ना? ए, तुमका दशावतारातला काय कळतं रे? बघ ना, तुम्ही मोठे डबल बारीतले बुवा. हिंमत असा तर घे ना डबल बारीचं सामनो. डबल बारीक कित्याक? घे ना दशावतारी. अरे मी काय म्हणते माझं जरा ऐका. अरे माझं जरा ऐका. बोल घे. हा, तर मी काय म्हणते, आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवूया ना. हळदी कुंकू फिक्स. अरे भांडू नका. अरे गो ईशा, घराकडे ये सावतीनी. कधी येलास? आजच आली. काय गो बाय, 2 पाय की 4 पाय? अहो कसला काय, घरी मांदिली असा. आय गे, कालचे सागूत एवढे महागात पडतले. हा हॅलो बाई, बोल ना. हा आलो चल. आवाशी काय रे, स्टेशनला चाललं? होय. जरा माका सोडशी. चल मग. हा चल, बरो गावलंस रे मेलेनू. सोयन पळा. काय चाललंय या? चाळीचं शूटिंग करू केलं. कसली शूटिंग? डोंबल्याची शूटिंग? पाहिलं मंडळी, तर ह्या असा हा. तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर नक्की शेअर करा. आणि भांडूप आणि कोकणामध्ये काय सिमिलर असा या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सी यू. ओ परब. कोण रे? परब? तुमचं पण नाव परब? तुम्ही पण परब? ओ, मी पण परब. तुम्ही पण? आम्ही पण परब. आताच लग्न झालं. अरे, सगळेच नक्की कुठल्या परबा हाक मारली? ताच कळत नाही. आवाज तरी इलो. आवाज येलो. जाऊ दे, आता भेटलंच असं तर गावातलं एक डान्सच करूया. हा. ढंक टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर.